हाय फ्रेंड्स, वेलकम टू ऑल ऑफ यू अँड हॅव अ नाईस डे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करंट इलेक्ट्रिसिटी या चॅप्टरचं वन शॉट रिव्हिजन स्टडी करणार आहोत. म्हणजे पूर्ण चॅप्टर जे आहे, फुल चॅप्टर करंट इलेक्ट्रिसिटी हे आपण एकाच सेशनमध्ये स्टडी करणार आहोत फॉर आवर रिव्हिजन पर्पज. सो फ्रेंड्स, हाय रोहित, हाय नचिकेत, सीताराम नेरपगार, हाय वैशाली महाजन, सृष्टी, जिज्ञासा, रोहित, ओके, हाय. सो फ्रेंड्स, लेट्स स्टार्ट. आजच्या सेशनला आपण सुरुवात करणार आहोत. बिफोर दॅट, आज आपण नेमके कोणते पॉईंट स्टडी करणार आहोत त्याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत करंट इलेक्ट्रिसिटी चॅप्टरमधील महत्त्वाचे मुद्दे. कोणते तर पाहूया. करंट इलेक्ट्रिसिटीमधील जे पॉईंट्स आपण लर्न करणार आहोत. टुडे वी आर गोइंग टू लर्न इम्पॉर्टन्स ऑफ इलेक्ट्रिसिटी इन डेली लाईफ, इलेक्ट्रिक करंट, potential difference, resistance, Ohm's law. Am I audible to all of you? माझा आवाज येतोय सर्वांना? ओके. सो फ्रेंड्स, याच्या पुढे आपण अजून पॉइंट्स अभ्यासणार आहोत. ते आहेत इलेक्ट्रिक सर्किट अँड इट्स कॉम्पोनंट, सिस्टीम ऑफ रेजिस्टर्स, डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन्स, फ्यूज वायर, प्रिकॉशन्स टू बी टेकन व्हाईल युझिंग इलेक्ट्रिसिटी. सो लेट्स स्टार्ट. तर आपण अभ्यासूया इम्पॉर्टन्स ऑफ इलेक्ट्रिसिटी इन डेली लाईफ. वी ऑल नो दॅट इलेक्ट्रिसिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट इन अवर डेली लाईफ. टुडेज नीड्स जर आपण पाहिल्या तर अन्न, वस्त्र, निवारा यांच्यामध्ये महत्त्वाची गरज झाली आपली ऊर्जा, म्हणजेच एनर्जी, आणि ती वेगवेगळ्या माध्यमातून असेल. हाय गौतमी, दिशा, वैशाली चौधरी, हाय, ओके, सृष्टी, हाय. तर लक्षात घ्या सर्वांनी, आपली दैनंदिन जी गरज आहे, फूड, क्लोथ, शेल्टर, याच्यानंतरची जी नीड आहे ती आहे एनर्जी, आणि इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो डोमेस्टिक अप्लायन्सेस जे असतात आपल्या रेग्युलर रुटीन मधले, लाईक द फ्रीज, इलेक्ट्रिक ओव्हन, मिक्सर, फॅन, वॉशिंग मशीन्स, व्हॅक्यूम क्लीनर, रोटी मेकर, दे आर वर्क ऑन इलेक्ट्रिसिटी. दे हेल्प अस, दे सेव्ह टाइम अँड लेबर. इन अदर डिव्हाइसेस, इन ऑफिसेस like the hospitals, banks, offices, private institution, there is very essential to provide the electricity. In the absence of electricity, their work should be stopped, and hence to provide the need of electricity, in the absence of electricity, they maintain the electricity with the help of generators. So friends, now let's start. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण पाहिलं की दैनंदिन जीवनामध्ये इलेक्ट्रिसिटीचं स्थान जे आहे ते खूपच महत्त्वाचं आहे. आपले सर्व ऑफिसेस जे असतात ते इलेक्ट्रिसिटीवर चालत असतात, आणि बरेच होम अप्लायन्सेस इलेक्ट्रिसिटीवर रन होत असतात, आणि म्हणून आपल्याला इलेक्ट्रिसिटीचं स्टडी करणं महत्त्वाचं आहे. 3 गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे काय तर इलेक्ट्रिक करंट, इलेक्ट्रिक रेजिस्टन्स आणि पोटेन्शियल डिफरन्स. या 3 गोष्टी आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीत, इलेक्ट्रिसिटी ही कन्सेप्ट स्टडी करण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. त्यातली पहिली कन्सेप्ट आपण या ठिकाणी आता स्टडी करतोय, पहा, इलेक्ट्रिक करंट. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण यापूर्वी अभ्यासलंय स्टँडर्ड 8 मध्ये की द फ्लो ऑफ चार्जेस इज कॉल्ड ॲज करंट. इन शॉर्टली आपण चार्जेसच्या फ्लोला किंवा इलेक्ट्रॉन्सच्या फ्लोला करंट असं म्हणत असतो. सो करंटची जी डेफिनेशन आहे ऍक्च्युअली क्वांटिटेटिव्हली ती अशी आहे. इन इलेक्ट्रिक करंट इज द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन थ्रू अ कंडक्टर. क्वांटिटेटिव्हली करंट इज डिफाइंड ॲज द चार्जेस पासेस थ्रू अ कंडक्टर इन युनिट टाइम. तर लक्षात घ्या, द अमाउंट ऑफ चार्जेस पासेस थ्रू अ युनिट क्रॉस सेक्शन एरिया, थ्रू अ पर्टिक्युलर क्रॉस सेक्शन एरिया इन युनिट टाइम, त्याला आपण करंट म्हणत असतो. सो करंटचा फॉर्म्युला आपण या ठिकाणी असा लिहू शकतो. करंट आय ने डिनोट करतात. करंट इज इक्वल टू चार्जेस पास इन अ पर्टिक्युलर टाइम. सो आय इज इक्वल टू क्यू अपॉन टी, हा करंटचा फॉर्म्युला आहे. आणि आपण जर एसआय युनिटचा या ठिकाणी विचार केला तर कुलम हे एसआय युनिट आहे चार्जचं, आणि सेकंद हे युनिट आहे टाइमचं. सो कुलम पर सेकंद हे जे युनिट येतं ते येतं एम्पियर. सो 1 एम्पियर करंट इज इक्वल टू 1 कुलम चार्ज अपॉन 1 सेकंड टाइम. या ठिकाणी एका इलेक्ट्रॉनवर असणारा जो चार्ज असतो तो असतो 1.6 × 10⁻⁹ कुलम असा. सो पहा, या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल की इलेक्ट्रिक करंट मीन्स द फ्लो ऑफ चार्जेस इन युनिट टाइम. इलेक्ट्रिक करंटचं युनिट आहे एम्पियर. 1 एम्पियर इज इक्वल टू 1 कुलम पर 1 सेकंड. विद्यार्थी मित्रांनो, कन्व्हेन्शनली जे असतात
इलेक्ट्रॉन्स जे मूव्ह होत असतात जनरली ते निगेटिव्ह एंड पासून पॉझिटिव्ह एंड कडे मूव्ह होत असतात. They move from negative terminal to positive terminal, but conventionally we show the direction of current from positive to negative असे आपण दाखवत असतो सेल मध्ये सुद्धा. सो फ्रेंड, आता नेक्स्ट कन्सेप्ट जी आहे इलेक्ट्रिक करंट नंतर ती आपण स्टडी करणार आहोत. बिफोर दॅट इलेक्ट्रिक करंटच्या स्मॉल व्हॅल्यूज कसे एक्सप्रेस केले जातात, मोजले जातात त्याच्या संदर्भात एक इन्फॉर्मेशन या ठिकाणी घेऊया. 1 मिली एम्पियर करंट जे असतं ते म्हणजे 10⁻³ एम्पियर असतं, कारण 1 एम्पियर म्हणजे 10⁻³ एम्पियर होत असतं. सो 1 मिली एम्पियर इज इक्वल टू 10⁻³ एम्पियर होईल. तसंच मायक्रो एम्पियर हे स्मॉल व्हॅल्यू करंट, मिली एम्पियर पेक्षा सुद्धा स्मॉल युनिट आहे मायक्रो एम्पियर. 1 मायक्रो एम्पियर इज इक्वल टू 10⁻⁶ एम्पियर हे स्मॉल व्हॅल्यूज ऑफ करंट मेजर करण्यासाठी यूज केले जातात. एम्पियर नावाच्या शास्त्रज्ञाने करंट इलेक्ट्रिसिटीवर जे एक्सपेरिमेंट केले त्याच्या ऑनर म्हणून याला एम्पियर हे युनिट देण्यात आलेलं आहे. जे करंट आपण मेजर करतो त्याचं युनिट जे आहे, द युनिट ऑफ करंट इज कॉल्ड एम्पियर इन द रेकग्निशन ऑफ वर्क ऑफ द सायंटिस्ट एम्पियर. नेक्स्ट आता आपण टॉपिक स्टडी करणार आहोत पोटेन्शियल डिफरन्स. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला इन शॉर्ट पूर्ण चॅप्टरचं रिव्हिजन घ्यायचं आहे आणि म्हणून थोडंसं फास्ट जाणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. फक्त कन्सेप्ट क्लिअरन्स आपल्यासाठी महत्त्वाची आहे, म्हणून आपण त्या कन्सेप्टला फोकस करणार आहे. जसं की तुम्हाला इलेक्ट्रिक करंट कन्सेप्ट समजली, त्याचे युनिट्स समजले. नेक्स्ट कन्सेप्ट आपण पोटेन्शियल डिफरन्स स्टडी करतोय. आता लक्षात घ्या, ऍक्च्युली पोटेन्शियल डिफरन्स मीन्स द डिफरन्स ऑफ पोटेन्शियल बिटवीन द 2 पॉइंट्स असं आपण म्हणत असतो. परंतु म्हणजे एक पॉझिटिव्ह पॉइंट आणि एक निगेटिव्ह पॉइंट, ए आणि बी या पॉइंट मधील पोटेन्शियल मध्ये जो डिफरन्स असतो त्याला आपण पोटेन्शियल डिफरन्स असं म्हणत असतो. ऍक्च्युली त्याची डेफिनेशन आपण अशीही करू शकतो. लक्षात घ्या, डेफिनेशन ऑफ पोटेन्शियल डिफरन्स, द अमाउंट ऑफ वर्क डन टू कॅरी अ युनिट पॉझिटिव्ह चार्ज फ्रॉम पॉइंट ए टू पॉइंट बी इज कॉल्ड इलेक्ट्रिकल पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द 2 पॉइंट्स. तर पहा, ए या पॉइंट पासून बी या पॉइंट पर्यंत एक पॉझिटिव्ह चार्ज मूव्ह करताना होणारा जे वर्क डन असतं त्यालाच आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल डिफरन्स असं म्हणत असतो. सो पोटेन्शियल डिफरन्सचा या ठिकाणी फॉर्म्युला असा येईल, पहा, अमाऊंट ऑफ वर्क डन पर युनिट टाइम या ठिकाणी आहे. सो वर्क डन जे आहे, पोटेन्शियल डिफरन्स इज इक्वल टू वर्क अपॉन टोटल चार्ज ट्रान्सफर येईल. पोटेन्शियल डिफरन्स आपण व्ही ने दर्शवतो, वर्क डब्ल्यू ने आणि चार्ज ट्रान्सफर क्यू ने. सो व्ही इज इक्वल टू डब्ल्यू अपॉन क्यू हा आला पोटेन्शियल डिफरन्सचा फॉर्म्युला. युनिट्स मध्ये आपण पाहू, पहा, पोटेन्शियल डिफरन्सचं जे एसआय युनिट आहे ते आहे व्होल्ट आणि वर्कचं आहे जूल, तसंच चार्जचं आहे कुलम. सो 1 व्होल्ट इज इक्वल टू 1 जूल अपॉन 1 कुलम असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. म्हणजे व्होल्टचा जो फॉर्म्युला आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल, 1 जूल पर 1 कुलम. सो एसआय युनिट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स इज व्होल्ट अँड पोटेन्शियल डिफरन्स इज द डिफरन्स ऑफ पोटेन्शियल बिटवीन द 2 पॉइंट्स. जसं आपण करंटच्या स्मॉल व्हॅल्यूज कशा मेजर करतात त्याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन घेतली, तसंच पोटेन्शियल डिफरन्सच्या स्मॉल व्हॅल्यूज कशा एक्सप्रेस करतात त्याच्या संदर्भात पण या ठिकाणी आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. पहा, 1 मिली व्होल्ट इज इक्वल टू 10⁻³ व्होल्ट. जर व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स स्मॉल स्केल मध्ये असेल तर त्याला मिली व्होल्ट मध्ये आपण काउंट करतो. सो 1 मिली व्होल्ट इज इक्वल टू 10⁻³ व्होल्ट. तसंच त्याच्यापेक्षाही स्मॉल व्हॅल्यू असेल तर आपण मायक्रो व्होल्ट मध्ये त्याला काउंट करतो. सो 1 मायक्रो व्होल्ट इज इक्वल टू 10⁻⁶ व्होल्ट. ओके, लार्ज व्हॅल्यूज ऑफ पोटेन्शियल डिफरन्स जशा स्मॉल व्हॅल्यूज आपण मिली मायक्रो मध्ये पाहिल्या, तशा लार्ज व्हॅल्यूज ज्या आहेत त्या किलो आणि मेगा या युनिटचा वापर करून काढल्या जातात. सो 1 किलो व्होल्ट इज इक्वल टू, मिली व्होल्टची अपोजिट आहे, पहा, 1 मिली व्होल्ट इज इक्वल टू 10⁻³ व्होल्ट होतं. या ठिकाणी 1 किलो व्होल्ट इज इक्वल टू 10⁻³ व्होल्ट होणार आहे, कारण किलो म्हणजे 1000 असतं. सो 1000 इज इक्वल टू 10⁻³. ओके, नेक्स्ट आहे 1 मेगा व्होल्ट. मेगा व्होल्ट इज इक्वल टू 10⁻⁶ व्होल्ट. सो 1 मेगा व्होल्ट इज इक्वल टू 10⁻⁶ व्होल्ट. These are the values of potential difference in small scale and large scale. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण कन्सेप्ट स्टडी केली ती इलेक्ट्रिक करंटची आणि पोटेन्शियल डिफरन्सची. आता याच्या संदर्भात थर्ड कॅरेक्टर आपल्या समोर येते, थर्ड क्वांटिटी लक्षात येते, ती असते रेजिस्टन्स. ह्या रेजिस्टन्सच्या संदर्भात एक्सपेरिमेंट कॅरिड आउट केलं सायंटिस्ट जॉर्ज ओम या शास्त्रज्ञांनी, आणि त्यांनी रेजिस्टन्स ही कन्सेप्ट शोधून काढली. त्याच्या संदर्भातला जो लॉ मांडला त्याला आपण ओम्स लॉ असं म्हणत असतो. बेसिकली रेजिस्टन्स काय असतो ते सांगतो, लक्षात घ्या.
रेजिस्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ कंडक्टर टू अपोज द फ्लो ऑफ करंट. जो करंटचा फ्लो होत असतो त्याला अपोज करण्याची प्रॉपर्टी जी प्रत्येक सबस्टन्सची असते त्याला आपण त्याचा रेजिस्टन्स असं म्हणत असतो. तो ओम्स या शास्त्रज्ञांनी कसा शोधून काढला त्याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊया. पहा, द रिलेशनशिप बिटवीन द करंट फ्लोइंग थ्रू अ वायर I and the potential difference across its end V is obtained by the scientist George Ohm. German scientist George Simon Ohm यांनी जो एक्सपेरिमेंट कॅरी आउट केला पोटेन्शियल डिफरन्स आणि इलेक्ट्रिक करंटच्या संदर्भात, तर त्यांनी असं शोधून काढलं बा, इफ द फिजिकल स्टेट्स ऑफ कंडक्टर रिमेन्स कॉन्स्टंट द करंट I flowing through it is directly proportional to the potential difference V between its two ends. म्हणजे पहा, यांनी जो एक्सपेरिमेंट कॅरी आउट केला त्याच्यात त्यांनी असं डिफाईन केलं की कोणत्याही विद्युत वाहक तारेमधून वाहणारी विद्युत धारा जी असते ही तिच्या दोन टोकांमधील विभवांतराशी समानुपाती असते. म्हणजे कोणत्याही कंडक्टर मधून जेवढं इलेक्ट्रिक करंट पास आउट होईल ते डायरेक्टली व्हॅरी असतं विथ द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू एंड्स. जितका जास्त पोटेन्शियल डिफरन्स असेल तितकं जास्त इलेक्ट्रिक करंट फ्लो होईल, जितका कमी पोटेन्शियल डिफरन्स असेल तितकं कमी इलेक्ट्रिक करंट फ्लो होईल. म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट व्हॅरिएशन आहे असं त्यांनी शोधून काढलं. म्हणून I इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू V. हा रेशो या ठिकाणी येतो आणि तो कॉन्स्टंट असल्यामुळे I अपॉन V इज इक्वल टू कॉन्स्टंट येतं. सो या ठिकाणी हे जे रिलेशन येतं आहे पहा, ते असं येतं I अपॉन V. हा जो रेशो कॉन्स्टंट येतो त्याने कॉन्स्टंटला R हे नाव दिलं आणि हा R म्हणजे रेजिस्टन्स ऑफ द कंडक्टर. सो V अपॉन I अपॉन V इज इक्वल टू R किंवा V अपॉन I इज इक्वल टू R आणि हा रेशो येतो मग V इज इक्वल टू IR. तर पहा, याला ही जी व्हॅल्यू आहे V इज इक्वल टू IR किंवा R इज इक्वल टू V अपॉन I, यालाच ओम्स लॉचं स्टेटमेंट, मॅथमॅटिकल स्टेटमेंट असं म्हणतात. तर ओम्स लॉ तुमच्या लक्षात आलं असेल. आपण पाहिलं की ओम्स लॉचं स्टेटमेंट, फिजिकल स्टेट्स ऑफ कंडक्टर रिमेन्स सेम. आता फिजिकल स्टेट्स म्हणजे काय, तर लेंथ, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, टेम्परेचर, या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत ह्या कॉन्स्टंट राहत असतील तर त्यातून फ्लो होणारा इलेक्ट्रिक करंट हे त्याच्या दोन टोकांमध्ये असणाऱ्या पोटेन्शियल डिफरन्सला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं आणि या रेशोलाच आपण ओम्स लॉ असं म्हणतो. तुम्हाला लक्षात आलं असेल पहा. सो हा जो रेजिस्टन्स फाइंड आउट केला आपण, तो रेशो आहे कशाचा, पोटेन्शियल डिफरन्स आणि इलेक्ट्रिक करंटचा. हा रेशो म्हणजेच रेजिस्टन्स आहे. रेजिस्टन्स युनिट काय आहे मग लक्षात घ्या. द युनिट ऑफ रेजिस्टन्स इज कॉल्ड ओहम. ओहम या शास्त्रज्ञाच्या नावाच्या सन्मानार्थ याला ओहम हे नाव देण्यात आलं आहे. आणि ते हे जे साइन तुम्हाला या ठिकाणी दिसतंय ओमेगाचं, ते म्हणजे ओहम आहे. मग या ठिकाणी याला आपण कसं डिनोट करतो लक्षात घ्या. 1 ओहम इज इक्वल टू 1 व्होल्ट अपॉन 1 एम्पियर. कारण पोटेन्शियल डिफरन्स व्होल्टमध्ये मेजर केलं जातं, करंट I एम्पियरमध्ये मेजर केलं जातं. सो 1 ओहम इज इक्वल टू 1 व्होल्ट अपॉन 1 एम्पियर. ओके. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ओम्स लॉ ही कन्सेप्ट पण तुम्हाला समजली. इलेक्ट्रिक करंट, पोटेन्शियल डिफरन्स, रेजिस्टन्स या तिन्ही कन्सेप्ट आपण अभ्यासला. आता पुढची नेक्स्ट कन्सेप्ट काय आहे ती स्टडी करूया या चॅप्टरच्या संदर्भातली. ती आहे पहा रेजिस्टिव्हिटी. आपण आत्ताच अभ्यासलं की रेजिस्टन्स म्हणजे काय, द प्रॉपर्टी बाय विच कंडक्टिंग मटेरियल अपोजेस द फ्लो ऑफ करंट, त्याला आपण रेजिस्टन्स असं म्हणतो. तसं रेजिस्टिव्हिटी म्हणजे काय लक्षात घ्या. ॲट अ गिवन टेम्परेचर, रेजिस्टिव्हिटी इज द प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टन्स. रेजिस्टन्सची जी प्रॉपर्टी आहे त्यालाच आपण रेजिस्टिव्हिटी असं म्हणतो. ही कशी डिफाईन करतात आणि फॉर्म्युला फॉर रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियल हा कसा डिराईव्ह झालेला आहे त्याच्या संदर्भात आपण थोडक्यात इन्फॉर्मेशन घेऊया. पहा, at a given temperature the resistance R of conductor depends on its length and area of cross section A and the material it is made of. तर पहा, गिवन टेम्परेचरला कोणत्याही सबस्टन्सची रेजिस्टन्स जो असतो तो त्याच्या लेंथवर आणि एरिया ऑफ क्रॉस सेक्शनवर डिपेंड करतो. तर रेजिस्टन्स हा लेंथला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. पहा, इफ द रेजिस्टन्स ऑफ कंडक्टर इज R then R is directly proportional to L. म्हणजे जेवढी लेंथ वाढते तेवढं रेजिस्टन्स वाढत असतो. दुसरं रिलेशन असं आहे पहा, ऑल्सो R is inversely proportional to A. हा कॅपिटल A जो दिसतोय आपल्याला तो क्रॉस सेक्शनल एरिया आहे. म्हणजे क्रॉस सेक्शनल एरिया जेवढा वाढतो तेवढा रेजिस्टन्स या ठिकाणी काय होतो, कमी होतो. आणि एरिया कमी झाला की रेजिस्टन्स वाढतो, कारण यांच्यामध्ये इन्व्हर्स व्हॅरिएशन आहे. तर पहा, फर्स्ट अँड सेकंड जर आपण कंबाईन केलं फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड, आपण थर्ड इक्वेशन या ठिकाणी म्हणजे लक्षात येतो. मग तुम्हाला देअरफॉर दिसतंय
रेजिस्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एल अपॉन ए. मग रेजिस्टन्स हा एल ला डायरेक्टली व्हॅरी आहे आणि ए ला इन्व्हर्सली व्हॅरी आहे. सो हा व्हॅरिएशन प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट जर आपण रिमूव्ह केला तर या ठिकाणी रेजिस्टन्सचा फॉर्म्युला आपल्याला मिळतो R इज इक्वल टू रो इंटू एल अपॉन ए. या फॉर्म्युल्याला तुम्ही ब्रॅकेट करू शकतात म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला फॉर रेजिस्टन्स मिळतो. आणि रो या कॉन्स्टंटचा फॉर्म्युला आपल्याला मिळवायचा असेल तर हेच आपण इन्व्हर्स करू शकतो. पहा रेजिस्टन्सला हा ए जो आहे तिकडे जाताना मल्टिप्लाइड होईल एल अपॉन होईल म्हणजेच रो इज इक्वल टू आर इंटू ए अपॉन एल असा फॉर्म्युला आपण रोचा पण काढू शकतो. या ठिकाणी रो इज द कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी अँड इज कॉल्ड ॲज रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियल. हा रो जो तुम्हाला या ठिकाणी दिसतोय तो कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी आहे त्यालाच आपण रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियल असं म्हणतो. त्याचं युनिट काय तर पहा द युनिट ऑफ रेजिस्टिव्हिटी इन एसआय युनिट इज. तर पहा रेजिस्टिव्हिटीचा फॉर्म्युला जर तिकडे आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रेजिस्टन्स इंटू एरिया अपॉन एल झालं तर रेजिस्टन्सचं युनिट आहे ओम, एरियाचा आहे मीटर स्क्वेअर, ओम इंटू मीटर स्क्वेअर अपॉन लेंथ म्हणजे मीटर. तो 1 मीटर कॅन्सल होईल आणि आपल्याला रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियलचा फॉर्म्युला या ठिकाणी युनिट मिळेल ते आहे ओम मीटर. म्हणजे रेजिस्टिव्हिटीचं जे युनिट आहे रेजिस्टिव्हिटी इज अ स्पेसिफिक प्रॉपर्टी ऑफ मटेरियल अँड डिफरंट मटेरियल्स हॅव डिफरंट रेजिस्टिव्हिटी. विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे कन्सेप्ट स्टडी करतोय इलेक्ट्रिक करंट, पोटेन्शियल डिफरन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियल प्रत्येकाचं डेफिनेशन मॉलिक्युलर फॉर्म्युला त्याचा जो मॅथमॅटिकल फॉर्म्युला आहे तो आणि त्यांचे एसआय युनिट हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. जे कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स असतात एमसीक्यूज असतात त्यांच्या दृष्टीने ह्या व्हॅल्यूज आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं असतं. प्रत्येक मटेरियलची रेजिस्टिव्हिटी वेगवेगळी असते डिफरंट ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक चार्ट दिसतोय तिथे पहा रेजिस्टिव्हिटी ऑफ सम मटेरियल दिली आहे. कॉपरची रेजिस्टिव्हिटी 1.7 इंटू 10⁻⁸ आहे. नायक्रोमची जी आहे ती 1.1 इंटू 10⁻⁻6 आहे आणि डायमंडची जी आहे ती 10⁻18 पर्यंत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने आपल्याला लक्षात येत आहे की कॉपरची रेजिस्टिव्हिटी सर्वात कमी आहे म्हणजेच तो गुड कंडक्टर आहे. डायमंडची जास्त आहे म्हणजे तो बॅड कंडक्टर आहे. रेजिस्टिव्हिटी ज्या मटेरियलची जास्त असते तो मटेरियल हा बॅड कंडक्टर असतो आणि एक्स्ट्रीमली हाय असेल तर आणि रेजिस्टिव्हिटी खूप कमी असेल तर तो गुड कंडक्टर असतो. फ्रेंड्स तर पहा आता आपण इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय त्याचा स्टडी करणार जो आपला नेक्स्ट टॉपिक आहे. लक्षात घ्या इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय द क्लोज कंटिन्युअस पाथ थ्रू विच द करंट इज फ्लो अँड इट कन्सिस्ट ऑफ द सेल or the resistances is called as electric circuit. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या असा क्लोज कंटिन्युअस पाथ की ज्याच्यामध्ये कंडक्टिंग वायर्स असतात, इलेक्ट्रिक सेल असतो, रेजिस्टन्स असतो, ॲमीटर असतात, बॅटरी असते, कीज असते, अशा क्लोज कंटिन्युअस पाथला आपण इलेक्ट्रिक सर्किट असं म्हणतो. या ठिकाणी फिगर तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये पहा कंडक्टिंग वायर्स आहेत, इलेक्ट्रिक सेल आहे, की आहे, प्लग की, रेजिस्टन्स आहे, अशा क्लोज कंटिन्युअस पाथला आपण इलेक्ट्रिक सर्किट असं म्हणतो. अँड द डायग्राम विच रिप्रेझेंट्स सच टाइप ऑफ इलेक्ट्रिक सर्किट इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम. आणि जो डायग्राम अशा पद्धतीचं सर्किट डिनोट करतो त्याला आपण इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम म्हणत असतो. इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम जर आपल्याला शो करायचं असेल तर त्याच्यासाठी काही कॉम्पोनंट्स जे असतात ते स्पेशल सिम्बॉलने आपल्याला डायग्राममध्ये दाखवावे लागतात. त्यांना आपण सिम्बॉल्स स्पेसिफिक सिम्बॉल्स ऑफ कॉम्पोनंट असं म्हणतो. जसं की या ठिकाणी तुम्हाला रेजिस्टन्सचा सिम्बॉल दिसतोय पहा, बॅटरीचा सिम्बॉल आहे, इथे प्लग कीचा सिम्बॉल आहे. हे डिफरंट सिम्बॉल कॉम्पोनंट्स आणि त्यांचे युजेसच्या बाबतीत आपण पुढे स्टडी करणारच आहोत. तर पहा तुम्हाला लक्षात आलं असेल की इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय क्लोज कंटिन्युअस पाथ थ्रू विच करंट इज फ्लो कन्सिस्टिंग ऑफ डिफरंट कॉम्पोनंट्स. ओके सो नेक्स्ट पॉइंट आपण या ठिकाणी स्टडी करूया. जे कॉम्पोनंट मी तुम्हाला सांगितले की इलेक्ट्रिक सर्किटमध्ये जोडलेले असतात सर्किट डायग्राममध्ये ते असे रिप्रेझेंट केले जातात जसे इथं तुम्हाला सिम्बॉल दिसत आहेत आणि ॲक्च्युली त्यांची पिक्चर जे असतं ते असं असतं पिक्चरमध्ये तुम्हाला दिसेल. तर लक्षात घ्या इलेक्ट्रिक सेल हा कॉम्पोनंट जो असतो तो कशासाठी यूज केला जातो टू अप्लाय पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन टू एंड्स ऑफ कंडक्टर. दोन एंड्समध्ये पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट करण्यासाठी इलेक्ट्रिक सेल वापरला जातो. त्याचा सिम्बॉल असा आहे. बॅटरी जो आहे अनेक सेल जेव्हा 1 2 3 और
2 or more सेल जेव्हा यूज केले जातात तेव्हा त्याला बॅटरी असं म्हणतात. याचं फंक्शन तेच आहे. लार्ज पोटेन्शियल डिफरन्स अप्लाय करायचं असेल तर त्यावेळेस बॅटरी यूज केली जाते. नेक्स्ट आहे पहा टॅप की किंवा प्लग की आपल्याला दिसतंय. एक स्विच सारखं दिसतंय. सर्किटला ऑन ऑफ करण्यासाठी याचा यूज होत असतो. पहा या ठिकाणी ओपन की दिसते तुम्हाला आणि ही जी दिसते ती क्लोज की दिसते. मध्ये डॉट दिसत असेल तर क्लोज आहे म्हणजे सर्किट मधून करंट फ्लो होत आहे असा याचा अर्थ आहे. आणि ती ओपन असेल तर सर्किट मधून करंटचा फ्लो हा स्टॉप झालेला आहे असं याचं इंडिकेशन आहे. पण कंडक्टिंग वायर्सच्या संदर्भात असे कनेक्टिंग कंडक्टिंग वायर्स या ज्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला अशा लाईन्सच्या माध्यमातून या कनेक्टिंग वायर्स आहेत पहा त्यांचा यूज टू कनेक्ट व्हेरियस कॉम्पोनंट्स इन द सर्किटसाठी केला जातो. क्रॉसिंग वायर जे असतात ते या पद्धतीने दाखवल्या जातात पहा. इथे जे आहे ते क्रॉस केलेल्या वायर्स जे आहेत म्हणजे त्यांचं पिक्चर हे आहे आणि जे आपण डायग्रामॅटिक शो करतो याचा अर्थ या वायर क्रॉस करून जात आहेत एकमेकांना असं आपल्याला दिसतो. टू शो वायर विच क्रॉस बट आर नॉट कनेक्टेड. पहा ओलांडून जात आहे असं आपल्याला दिसतंय पण जोडल्यात असं दिसत नाही. तो सिम्बॉल लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच पद्धतीने पुढचे काही कॉम्पोनंट्स पहा लक्षात घ्या. लाईट बल्ब तुम्हाला दिसतो या ठिकाणी. नुसता आपल्याला बल्ब दिसत असेल तर तो बंद आहे असं त्याचा अर्थ असतो. वरचे चिन्ह जे दिसत आहेत तुम्हाला सिम्बॉल्स हा बल्ब आहे आणि हा त्याचा सिम्बॉल आहे की बल्ब ग्लो नाही आहे. आणि मात्र जेव्हा तो येलो असेल किंवा त्याच्या ब्राईटनेसचे असे साइन्स दाखवलेले असतील तर त्यावेळेस ग्लोईंग बल्ब आहे असं इंडिकेट केलेलं असतं. लक्षात घ्या. रोनित ओके वेलकम टू ऑल ऑफ यू. लक्षात घ्या. रवींद्र माडी ओके ठीक आहे. कीप इट सून. लक्षात घ्या. सेशनला स्टे ऑन करा. आपल्याला रिव्हिजनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा आजचा टॉपिक महत्त्वाचा आहे. कॉन्सन्ट्रेट ऑन द पॉइंट्स. रेजिस्टन्स पहा या ठिकाणी तुम्हाला त्याचं पिक्चर दिसतंय आणि तो डायग्रामॅटिक कसा रिप्रेझेंट केला जातो तर आपल्याला दिसतंय या पद्धतीने आरने तिथे दाखवलेला आहे. त्याचा यूज काय आहे. रेजिस्टन्सचा यूज कशासाठी केला जातो तर टू कंट्रोल द फ्लो ऑफ करंट इन सर्किट. सर्किटमधील करंट जे आहे त्याचा फ्लो कंट्रोल करण्याचं काम रेजिस्टन्स करतो. तो व्हॅरिएबल असेल बदलणारा असेल तर त्याला असं क्रॉस केलेलं असतं पहा त्याच्या सिम्बॉलमध्ये. ॲमीटर जे आहे तर दोन टोकांमधील करंट किती आहे फ्लो होणार ते मेजर करण्यासाठी ॲमीटरचा यूज केला जातो. त्याचा सिम्बॉल असा आहे पहा. खाली व्होल्ट मीटर आपल्याला दिसतोय त्याचा सिम्बॉल दिसतोय प्लस मायनस असलेला. त्याचाही यूज आहे टू मेजर द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन टू पॉइंट्स इन द सर्किट. सर्किटच्या दोन पॉईंटमधील पोटेन्शियल डिफरन्स मेजर करण्यासाठी व्होल्ट मीटरचा यूज केला जातो. विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट पॉइंट जो आहे आपला तो आहे कंडक्टर अँड इन्सुलेटर. वी ऑल नो दॅट देर आर टू टाइप्स ऑफ मटेरियल कंडक्टर अँड इन्सुलेटर. द सबस्टन्स which have very low resistance and allow the flow of current through which is called as conductor. ज्या सबस्टन्सचा रेजिस्टन्स अतिशय कमी असतो आणि ज्याच्यातून करंट फ्लो होऊ शकतं त्याला आपण कंडक्टर म्हणत असतो. इन्सुलेटर्स काय आहे लक्षात घ्या. दो सबस्टन्स which have extremely high resistance and through which current cannot flow are called insulator. ज्याचा रेजिस्टन्स एक्स्ट्रीमली हाय असतो आणि त्याच्यातून करंट फ्लो होऊ शकत नाही त्याला आपण इन्सुलेटर म्हणतो. पहा ऑल मेटल्स आर जनरली गुड कंडक्टर्स कारण त्यांचा रेजिस्टन्स कमी असतो आणि इझिली करंट फ्लो होऊ शकतं. आणि रबर असेल प्लास्टिक ग्लास हे जे मटेरियल आहे ते इन्सुलेटर आहेत कारण त्यांची रेजिस्टिव्हिटी जास्त आहे. करंट त्यांच्यातून फ्लो होऊ शकत नाही. नेक्स्ट टॉपिक जो आहे आपला रेजिस्टर सिस्टीम्स. रेजिस्टर सिस्टीम्स जी आहे ती लक्षात घ्या कशी आहे तर रेजिस्टर्स इन सेरीज अँड रेजिस्टर्स इन पॅरलल अशा दोन प्रकारच्या सिस्टीम्स असतात रेजिस्टर्सला सर्किटमध्ये कनेक्ट करण्याचा. विद्यार्थी मित्रांनो आपल्या सेशनला लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा म्हणजे सर्वांना याचा फायदा होऊ शकेल. ओके. आणि हां तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. वॉच इट. तर लक्षात घ्या काय पॉइंट आपण स्टडी करतोय. रेजिस्टर्स इन सेरीज. फिगर तुम्हाला दिसतंय पहा. इन फिगर as shown in figure तुम्ही लक्षात घ्या R1 R2 and R3 are the three resistors connected in series between the points C and D and the ammeter plug key and cell are also connected in series. लक्षात फक्त व्होल्ट मीटर जे आहे ते इच रेजिस्टरला या ठिकाणी पॅरलल मध्ये जोडलेलं आहे परंतु या ठिकाणी आपल्याला सिम्बॉलिकली फक्त एका रेजिस्टर्स आपण इथं व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स मेजर करण्यासाठी जे व्होल्ट मीटर जोडलेलं आहे ते दाखवलेलं आहे. ओके. सो विद्यार्थी मित्रांनो अशी जी अरेंजमेंट असते की ज्या अरेंजमेंटमध्ये R1 R2 R3 असे 3 रेजिस्टन्सेस बिटवीन द टू पॉइंट सलग जोडलेले असतात एका मागोमाग एक. या अरेंजमेंटलाच आपण रेजिस्टर्स इन सेरीज कॉम्बिनेशन असं म्हणत असतो. ओके. सो फ्रेंड्स लक्षात घ्या ही जी अरेंजमेंट आहे
ती रेझिस्टन्स इन सेरीज कॉम्बिनेशनची आहे. या कॉम्बिनेशनचं वैशिष्ट्य काय असतं तर इथे आपलं जे करंट असतं ते कॉन्स्टंट असतं. म्हणून आपण याला असंही म्हणू शकतो द अरेंजमेंट ऑफ रेझिस्टर the arrangement of three resistance in series in such way that the current flowing through each resistor is same is also called as resistor in series. ज्या अरेंजमेंट मध्ये 3 रेजिस्टर हे सलग जोडलेले असतात आणि ईच रेजिस्टर म्हणून फ्लो होणारा करंट हे सेम असतं, त्याला सुद्धा आपण रेजिस्टर इन सेरीज कॉम्बिनेशन असं म्हणतो. सो फ्रेंड्स ऑब्झर्व करा मी काय सांगतो ते. 3 रेजिस्टर R1 R2 R3 आर कनेक्टेड इन सेरीज इन द सर्किट आणि प्रत्येक हे R1 R2 R3 हे तिघ रेजिस्टर मध्ये अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स काय असणार आहे पहा. मग R1 मधून V1 R2 मधून V2 R3 मधून V3. सो पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस ईच रेजिस्टर आहे V1 V2 V3 लक्षात घ्या रिस्पेक्टिव्हली. मग टोटल पोटेन्शियल डिफरन्स या ठिकाणी काय येणार आहे तर लक्षात घ्या V इज इक्वल टू येईल V1 प्लस V2 प्लस V3. ओके सो हे झालं आपलं इक्वेशन फर्स्ट. V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3 the potential difference across each resistor. Okay, लक्षात घ्या if RS is the effective resistance between C and D then according to Ohm's law RS हा जर resistance equivalent resistance in series combination असेल तर according to Ohm's law ह्या प्रत्येकाचा आपण फॉर्म्युला असा मांडू शकतो. V is equal to IRS, V1 is equal to IR1, V2 is equal to IR2 and V3 is equal to IR3 because I is constant here because I is the current and current flows through each resistor is same. So I या ठिकाणी कॉन्स्टंट आहे. R1 R2 R3 प्रमाणे आपल्याला V1 V2 V3 व्हेरिएबल दिसत आहेत. ओके सो विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या सबस्टिट्यूटिंग ऑल दीज व्हॅल्यूज इन इक्वेशन फर्स्ट या सर्व व्हॅल्यू ज्या आहेत V इज इक्वल टू IR1 V1 इज इक्वल टू IR1 V2 इज इक्वल टू IR2 आणि V3 इज इक्वल टू IR3 या व्हॅल्यूज जर आपण इक्वेशन फर्स्ट मध्ये पुट आउट केल्या तर आपल्याला इक्वेशन काय मिळेल पहा. V च्या जागी येईल IRS, V1 च्या जागी येईल IR1, V2 च्या जागी येईल IR2 आणि V3 च्या जागी येईल IR3 लक्षात घ्या. सो IRS इज इक्वल टू IR1 प्लस IR2 प्लस IR3 एक इक्वेशन आपल्याला मिळालं हे इक्वेशन. आता या IR1 IR2 IR3 मधून I आपण कॉमन घेऊ शकतो. इथे ती स्टेप तुम्हाला दिसत नाहीये, दोन्हीकडचे I कट झालेले दिसत आहेत, पण मी तुम्हाला सांगतो ते कसं आलेलं आहे की या तिघांमधून I कॉमन काढलेला आहे, तसंच हा इकडचा I आणि हा कॉमन काढलेला आहे, दोन्ही I कट झाले म्हणजे इक्वेशन आला आपला RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3 अँड दिस इज द इक्वेशन फॉर द इक्विव्हॅलेंट रेझिस्टन्स इन सेरीज कॉम्बिनेशन. हे 3 रेझिस्टर साठीचं इक्वेशन आहे. पण जर असे अनेक रेझिस्टर सेरीज मध्ये जोडले असतील तर इक्वेशन काय असेल. इफ n रेझिस्टर आर कनेक्टेड इन सेरीज देन त्याच्यासाठी इक्वेशन असेल हे Rn इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3 प्लस डॅश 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 प्लस Rn. विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने आपण रेझिस्टर्स इन सेरीज जो फायनल इक्वेशन आहे ते मिळवलेले आहे. RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3. आता या रेझिस्टर्स इन सेरीज कॉम्बिनेशनचा यूज काय प्रज्वल कन्हैये ओके वेलकम टू यू. तर लक्षात घ्या नेक्स्ट या रेझिस्टर इन सेरीज कॉम्बिनेशनचा जो यूज आहे याचे जे पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते आपण लक्षात घेऊया. If resistors are connected in series, then the same current flows through each resistor. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं या कॉम्बिनेशन मध्ये करंट फ्लोज थ्रू each resistor is constant असतं म्हणजे सेम असतं. दुसरी गोष्ट काय लक्षात घ्या the effective resistance of the resistor is equal to the sum of their individual resistances. Effective resistance जो आहे म्हणजे RS तो काय आहे सम ऑफ इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्सेस. तो इतर इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्सेस सम आहे म्हणजे RS is equal to R1 plus R2 plus R3. ओके नेक्स्ट काय आहे तिसरा प्रॉपर्टी लक्षात घ्या द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू एक्स्ट्रीम्स ऑफ द अरेंजमेंट इज इक्वल टू द सम ऑफ द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इंडिव्हिज्युअल रेजिस्टर. तसंच टोटल पोटेन्शियल डिफरन्स हा प्रत्येक रेजिस्टरवर अप्लाय झालेला पोटेन्शियल डिफरन्स सम आहे म्हणजेच V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3 या पद्धतीने. तर नेक्स्ट आहे प्रॉपर्टी पहा द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इज लार्जर दॅन ईच ऑफ द इंडिव्हिज्युअल रेजिस्टर्स. इथे जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे RS हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स पेक्षा जास्त असणार आहे कारण तो त्यांची सम आहे. सो RS इज ग्रेटर दॅन R1, RS इज ग्रेटर दॅन R2, RS इज ग्रेटर दॅन R3 असं असणार आहे. ओके दिस अरेंजमेंट इज यूज टू इन्क्रीज द रेजिस्टन्स इन सर्किट. सर्किट मधील रेजिस्टन्स जो असेल तो इन्क्रीज करण्यासाठी या पद्धतीची अरेंजमेंट यूज केली जाते म्हणजे रेजिस्टर्स इन सेरीज कॉम्बिनेशन इज यूज टू इन्क्रीज द रेजिस्टन्स इन अ सर्किट. ओके लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो
पुढचा जो पॉइंट आहे आपला तो आहे रेजिस्टर्स इन पॅरलल. ओके, रेजिस्टन्स इन पॅरलल काय आहे? जसं आपण रेजिस्टन्स इन सिरीज कॉम्बिनेशन स्टडी केलं तसं रेजिस्टन्स इन पॅरलल कॉम्बिनेशन आहे. लक्षात घ्या, ॲज शोन इन गिवन फिगर. लक्षात घ्या, R1, R2 and R3 आर द 3 रेजिस्टन्सेस कनेक्टेड इन पॅरलल. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, R1, R2, R3 हे 3 रेजिस्टर्स अशा पद्धतीने कनेक्ट केले आहेत की ते पॅरलल आहेत, म्हणजे समांतर आहेत, म्हणजे एकाखाली एक आहेत, एकामेकाला क्रॉस होणार नाहीत अशा पद्धतीने कनेक्ट केलेत बिटवीन द पॉइंट C अँड D. ओके, C आणि D या दोन पॉइंटच्या मध्ये रेजिस्टन्स एकाखाली एक जोडलेले आहेत. ईच रेजिस्टरला आपण ॲमीटर जोडलेला आहे सिरीज मध्ये प्रत्येक रेजिस्टरला त्याचं त्याच्यामधील करंट मेजर करण्यासाठी, आणि एक व्होल्ट मीटर या ठिकाणी जोडलेला आहे बिटवीन द पॉइंट C अँड D चा जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो मेजर करण्यासाठी. एक ॲमीटर पुन्हा सिरीज मध्ये कनेक्ट केलाय, की कनेक्ट केली आहे, आणि तसंच इलेक्ट्रिक सेल सुद्धा कनेक्ट केलेला आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, फिगर ऑब्झर्व केल्यावर तुम्हाला लक्षात येते की R1, R2, R3 आर द 3 रेजिस्टन्सेस कनेक्टेड बिटवीन द 2 पॉइंट C अँड D इन सच वे दॅट द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस ईच रेजिस्टर इज सेम. या ठिकाणी मात्र काय आहे लक्षात घ्या, सिरीज कॉम्बिनेशन मध्ये होतं करंट पासिंग थ्रू ईच रेजिस्टर इज सेम, असं सिरीज मध्ये होतं. इथं पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस ईच रेजिस्टर इज सेम आहे. पोटेन्शियल डिफरन्स सेम असल्यामुळे इथे V कॉन्स्टंट असणार आहे. मग व्हेरिएबल काय असणार आहे, तर करंट असणार आहे. काय असणार आहे? स्वाती जैन, सर 11th में क्या ले सायन्स या कॉमर्स? स्वाती, ऑब्विसली यू आर द स्कॉलर स्टुडंट, आणि मी तुला आग्रह करेल की सायन्स घेतलेलं तुझ्यासाठी बेटर असेल. बेटर वे तुझा इंटरेस्ट कॉमर्सकडे असेल तर तू तेही घेऊ शकते. बऱ्याच दिवसापासून आपले स्टँडर्ड 10चं जे लेक्चर आहे ते झालं नाही, त्याबद्दल सॉरी, कारण एक्झाम पोस्टपोन झाल्या आणि कॅन्सल सुद्धा झाल्या आपल्या MH बोर्डच्या, म्हणून मी घेऊ शकलो नाही. ओके, थँक्स फॉर जॉईन द सेशन. तुम्हाला त्याच्याबद्दल नंतरही कमेंटमध्ये विचारू शकते, मी तुझ्याशी चर्चा करेल वैयक्तिक. ओके, तर लक्षात घ्या, रेजिस्टर्स इन पॅरललची सिस्टीम तुम्हाला या ठिकाणी दिसते. तर या सिस्टीम मध्ये फिगर ऑब्झर्व केल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल, आणि मी सायमल्टेनियसली तुम्हाला सांगितलं की पोटेन्शियल डिफरन्स कॉन्स्टंट असल्यामुळे व्हेरिएबल काय आहे, इलेक्ट्रिक करंट आहे. सो टोटल इलेक्ट्रिक करंट जे असेल आपल्याला सर्किटचं ते काढायचं असेल तर त्याच्यासाठीचा फॉर्म्युला असा असेल, I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3. तर पहा, टोटल इलेक्ट्रिक करंट जे आपल्याला अक्रॉस द सर्किट काढायचं असेल तर या ईच रेजिस्टरच्या इलेक्ट्रिक करंटची सम करावी लागेल, म्हणजेच I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3. लक्षात घ्या, सिरीज मध्ये हेच इक्वेशन असं होतं, V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3, कारण तिथे I कॉन्स्टंट होता. इथे हे असं आहे, I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3, कारण इथे V कॉन्स्टंट आहे. ओके, पाहूया नेक्स्ट काय आपल्याला एक्सप्रेशन पुढे मांडता येईल. लेट RP इज फॉर पॅरलल रेजिस्टन्स आपण जर घेतलं तर RP इज द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स बिटवीन द पॉइंट C अँड D अकॉर्डिंग टू ओम्स लॉ. मग आपण असं मांडू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे जर इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स इन सिरीज जसा RS होता तसंच इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स इन पॅरलल कॉम्बिनेशन RP असणार आहे. सो या ठिकाणी काय असणार आहे, तिथे जसं आपण V1, V2, V3 च्या व्हॅल्यू काढल्या त्या तशा इथे I1, I2, I3 च्या व्हॅल्यू काय येतील पहा. I ची व्हॅल्यू येईल V अपॉन R. हा ओम्स लॉ नुसार हा फॉर्म्युला आपण मांडलाय, कारण V अपॉन I इज इक्वल टू R हा फॉर्म्युला आपण स्टडी केलाय. तसंच I ची व्हॅल्यू काढायचं असेल तर V अपॉन R येईल. सो इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स साठी येईल हे I इज इक्वल टू V अपॉन RP. तसंच सिमिलरली I1 साठी येईल V अपॉन R1, I2 साठी येईल V अपॉन R2 आणि I3 साठी येईल V अपॉन R3. आता ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत ह्या जर आपण इक्वेशन फर्स्ट मध्ये कीप आउट केल्या, सबस्टिट्यूट केल्या, तर आपल्याला इक्वेशन काय मिळेल पहा. I च्या जागी येईल आपल्याला V अपॉन RP, I1 च्या जागी येईल V अपॉन R1, I2 च्या जागी येईल V अपॉन R2 आणि I3 च्या जागी येईल V अपॉन R3. म्हणजेच I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3 यांच्या व्हॅल्यू होतील V अपॉन RP इज इक्वल टू V अपॉन R1 प्लस V अपॉन R2 प्लस V अपॉन R3. आता बघा, या तिघ ठिकाणी V आपल्याला कॉमन घेता येईल. सो इथे V कॉमन काढल्यानंतर इकडचा V LHS चा आणि इकडचा V RHS चा दोन्ही कट होतील, कॅन्सल होतील, आणि आपल्याला इक्वेशन मिळेल 1 अपॉन RP इज इक्वल टू 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3. प्रेम सोनवणे आता जॉईन झाला. ओके, वेलकम. तर लक्षात घ्या, नेक्स्ट जे आहे
ते असं आहे 1/Rp इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3. हे जे आपल्याला इक्वेशन या ठिकाणी मिळालं हे आहे फायनल इक्वेशन फॉर द 3 रेजिस्टन्सेस कनेक्टेड इन पॅरलल कॉम्बिनेशन. This is the equation for equivalent resistance when 3 resistances are connected in parallel. परंतु if nth resistors are connected in parallel combination, जर समजा अनेक रेजिस्टन्स असे पॅरलल जोडले तर त्याच्यासाठीचा फॉर्म्युला काय असेल तर तो असेल 1/Rp इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3 प्लस डॅश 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 प्लस 1/Rn. nth नंबर पर्यंतच्या जेवढेही रेजिस्टर जोडले असेल तेवढ्यांची सम आपण या ठिकाणी इक्विव्हॅलेंट रेजिस्टर मध्ये घेऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, याचे पिक्युलर प्रॉपर्टीज काय आहेत रेजिस्टर्स इन पॅरलल सिस्टीमच्या त्या पाहूया. If number of resistors are connected in parallel, then the inverse of the effective resistance is equal to the sum of inverse of individual resistance. म्हणजेच काय, इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स जो इन्व्हर्स आहे हा each individual resistance जे आहे त्यांच्या इन्व्हर्सचे सम इतका असतो. म्हणजे 1/Rp इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3. लक्षात आला असेल तुम्हाला. लक्षात घ्या. नेक्स्ट आहे द करंट फ्लोइंग थ्रू अन इंडिव्हिज्युअल रेजिस्टर इज प्रोपोर्शनल टू द इन्व्हर्स ऑफ इट्स रेजिस्टन्स अँड द टोटल करंट फ्लोइंग थ्रू द सर्किट इज द सम ऑफ द करंट्स फ्लोइंग थ्रू इंडिव्हिज्युअल रेजिस्टर. तर लक्षात घ्या या ठिकाणी जे करंट आहे सर्किट मधून फ्लो होणारं ते इंडिव्हिज्युअल रेजिस्टर्सच्या करंटच्या समच्या इतकं असतं. म्हणजे I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3. ओके. नेक्स्ट आहे पहा द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द एंड ऑफ ऑल रेजिस्टर इज सेम. पोटेन्शियल डिफरन्स या ठिकाणी कॉन्स्टंट आहे अलॉंग द सर्किट. सो पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस ईच रेजिस्टर इज सेम, दॅट इज कॉन्स्टंट. ओके. नेक्स्ट काय लक्षात घ्या द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ऑफ रेजिस्टर्स कनेक्टेड इन पॅरलल इज लेस दॅन द लीस्ट रेजिस्टन्स ऑफ इंडिव्हिज्युअल रेजिस्टर. तर पहा जर टोटल रेजिस्टन्स असतो म्हणजे 1/Rp आपण जो काढला तो Rp इज लेस दॅन इंडिव्हिज्युअल रेजिस्टर्स, तो प्रत्येक इंडिव्हिज्युअल रेजिस्टर पेक्षा कमी असतो कारण तो रेसिप्रोकलची सम असल्यामुळे ती रेसिप्रोकलची सम आहे इंडिव्हिज्युअल रेजिस्टर पेक्षा कमी असतो आणि म्हणून ही अरेंजमेंट जी आहे ती टोटल सर्किटचा रेजिस्टन्स कमी करण्यासाठी वापरली जाते. म्हणजे दिस अरेंजमेंट इज यूज टू रिड्यूस द रेजिस्टन्स इन अ सर्किट. आले लक्षात. तुम्हाला पिक्युलर प्रॉपर्टीज या ठिकाणी लक्षात आल्या असतील की काय आहेत त्या. ओके. लक्षात घ्या. नेक्स्ट पॉइंट आपण स्टडी करणार आहोत डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण मागे ज्या गोष्टी पाहिल्यात त्याचाही थोडा रिव्ह्यू करा. 3 कन्सेप्ट इलेक्ट्रिक करंट, पोटेन्शियल डिफरन्स. पहा लक्षात घ्या काय काय आपण अभ्यासलं. इलेक्ट्रिक करंट, पोटेन्शियल डिफरन्स. लक्षात घ्या इलेक्ट्रिक करंट, पोटेन्शियल डिफरन्स, तसंच रेजिस्टन्स, ओम्स लॉ, रेजिस्टिव्हिटी ऑफ मटेरियल, इलेक्ट्रिक सर्किट, resistors in series combination, different components used in electric circuit, their uses, तसंच conductors and insulators and resistors in series combination त्याचे peculiar characteristics, resistors in parallel combination त्याचे peculiar characteristics यांचा आपण स्टडी केला. आता इथून पुढचा टॉपिक आपण स्टडी करतोय. आपल्याला एकाच लेक्चरमध्ये पूर्ण चॅप्टर रिवाइज करायचं आहे म्हणून ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने प्रिपेअर व्हायचंय त्यांच्यासाठी आपलं हे लेक्चर खूप महत्त्वाचं असेल. लक्षात घ्या. सो नाउ वी हॅव टू फोकस ऑन द पॉइंट डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन्स. तर लक्षात घ्या डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन म्हणजे काय, घरगुती विद्युत जोडणी कशी असते. म्हणजे आपल्या घरामध्ये विद्युत उपकरणं जे जोडली जातात त्यांच्यासाठीचं कनेक्शन कसं असतं किंवा घरात येणारी जी इलेक्ट्रिसिटी असते ती कशी येते आणि कोणत्या प्रकारच्या वायर्स यूज केले जातात त्यांचं प्रॉपर कनेक्शन्स कसे असतात. लक्षात घ्या. द इलेक्ट्रिसिटी इन आवर होम्स इज बाउट. तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी येते ती MSCBचे इलेक्ट्रिक पोलवरून येत असते ज्याच्यामध्ये मेनली एक वायर असते आपल्याकडे केबल वायर की जिच्यामध्ये 2 दुसऱ्या वायर्स असतात. एक रेड कलरची असते, एक ब्लॅक कलरची असते. त्यांच्या थ्रू आपल्या घरगुती मीटरमध्ये इलेक्ट्रिसिटी येत असते. वैष्णवी ओके नाही थँक्स. लक्षात घ्या. तर घरामध्ये जेव्हा आपल्या मीटरमध्ये कनेक्शन दिलं जातं या वायरचं त्याचे 2 रंगाच्या वायर्स आपल्याला दिसतात, रेड आणि ब्लॅक. आणि मग एक फ्यूज वायर त्या ठिकाणी एक फ्यूज कनेक्ट केलेला असतो आणि मग मीटरमधून आपल्या घरामध्ये
इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन दिलेलं असतं पहा. तर 3 प्रकारच्या वायर जनरली इलेक्ट्रिक कनेक्शन मध्ये यूज केलेल्या असतात. त्या कशा असतात लक्षात घ्या. एक जी वायर असते ती असते फेज वायर, जी रेड किंवा ब्राऊन कलरची असते. रेड और ब्राऊन कलरचं इन्सुलेशन असणारी जी वायर असते तिला आपण लाईव्ह वायर किंवा फेज वायर असं म्हणत असतो. दुसरी जी वायर असते ती कशी असते पहा, तर ती असते न्यूट्रल वायर. हिचा कलर जो असतो तो असतो ब्ल्यू और ब्लॅक. इन इंडिया या दोघं वायर मधील जो पोटेन्शियल डिफरन्स असतो, म्हणजे द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द लाईव्ह वायर म्हणजे फेज वायर अँड न्यूट्रल वायर इज 220 व्होल्ट. तर लक्षात घ्या 3 प्रकारच्या वायर असतात. त्याच्यापैकी पहिले 2 प्रकारच्या मी तुम्हाला सांगितल्या. जी रेड आणि ब्राऊन कलरचे इन्सुलेशन असणारी वायर असते, रेड किंवा ब्राऊन, लक्षात घ्या रेड असेल किंवा ब्राऊन असेल असे इन्सुलेशन असणारी वायर जी असते तिला आपण लाईव्ह वायर किंवा फेज वायर असं म्हणत असतो. ब्ल्यू और ब्लॅक इन्सुलेशन असणारी जी वायर असते तिला आपण न्यूट्रल वायर असं म्हणत असतो. भारतामध्ये या दोन्ही वायर मधील जो पोटेन्शियल डिफरन्स असतो तो जनरली 220 व्होल्टच्या जवळपास असतो. आणि बोथ दीज वायर्स कनेक्टेड टू द इलेक्ट्रिक मीटर थ्रू अ फ्यूज. आणि या दोन्ही वायर जे असतात ते आपलं जे इलेक्ट्रिक मीटर असतं त्याला कनेक्ट केलेले असतात थ्रू द फ्यूज. आणि मग फ्यूज काढल्यानंतर आपण घरातील इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसची जोडणी करू शकतो, दुरुस्ती करू शकतो, तेव्हा आपल्या घरातील इलेक्ट्रिक सर्किट सप्लाय स्टॉप झालेला असतो. अजून तिसऱ्या प्रकारची एक वायर यूज केली जाते जनरली फॉर अवर सेफ्टी, आणि ती असते लाईव्ह न्यूट्रल वायरच्या सोबतच जी वायर यूज केली जाते तिला आपण अर्थिंग वायर असं म्हणतो. थर्ड वायर इज कॉल्ड अर्थ वायर, तिला आपण अर्थ वायर म्हणतो किंवा अर्थिंग जनरली आपण तिला म्हणत असतो. ती येलो किंवा ग्रीन कलरची असते. अशा पद्धतीने 3 वायर्स मॅक्झिममली 3 रंगाच्या वायर आपण यूज केलेल्या असतात. जनरली 2च वायर फिरत असतात, परंतु सेफ्टी प्रिकॉशन्सच्या दृष्टीने एक थर्ड वायर कनेक्ट केलेली असते, ती असते अर्थिंगची वायर. तिचं एक टोक जे असतं ते जमिनीमध्ये कुठेतरी बाहेर खोलवर एक मेटल प्लेटला त्या ठिकाणी कनेक्ट करून जमिनीमध्ये खोल खड्डा खोदून तेथे मीठ वगैरे पाणी टाकून जनरली बुजलं जातं, ज्याच्यामुळे की सेफ्टी अप्लायन्सेस एक्सेस ऑफ इलेक्ट्रिक करंट जे असतं ते टुवर्ड्स द अर्थ पास आउट होतं आणि आपण सेफली इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस जे असतात ते यूज करू शकतात. सो विद्यार्थी मित्रांनो, डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन मध्ये तुम्हाला एकच लक्षात घ्यायचं आहे की डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन्स मध्ये 3 प्रकारच्या वायर असतात. रेड और ब्राउन इन्सुलेशन असणारी जी वायर असते ती लाईव्ह किंवा फेज वायर. ब्ल्यू आणि ब्लॅक इन्सुलेशन असणारी जी असते ती न्यूट्रल वायर. येलो और ग्रीन इन्सुलेशन असणारी जी वायर असते ती अर्थिंग वायर. आणि लाईव्ह वायर आणि न्यूट्रल वायर दोघांमधला पोटेन्शियल डिफरन्स जो असतो तो 220 व्होल्ट इतका असतो. जनरली अल्टरनेटिंग करंट जे असतं ते आपण डोमेस्टिक पर्पजेससाठी व्हेरियस अप्लायन्सेस यूज करण्यासाठी यूज करत असतो. 10वी मध्ये तुम्ही अल्टरनेटिंग करंट, डायरेक्ट करंट या कन्सेप्ट स्टडी करणार आहेत तेव्हा तुम्हाला लक्षात येईल भारतामध्ये एसी करंटची फ्रिक्वेन्सी सुद्धा 50 हर्ट्ज इतकी असते. सो फ्रेंड्स, तुम्हाला डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन कसं असतं ते लक्षात आलं असेल. त्याची फिगरही आपण पाहू शकतो. टेक्स्टबुक मध्ये आपल्याला जनरली डोमेस्टिक इलेक्ट्रिक सर्किटची फिगर दिलेली आहे, तिचं ऑब्झर्वेशन करा. एक महत्त्वाचा डिव्हाइस इलेक्ट्रिक सर्किट मध्ये यूज केला जातो ज्याला आपण फ्यूज वायर असं म्हणत असतो. याच्यावर तुम्हाला एक सायंटिफिक रिझन सुद्धा बऱ्याचदा विचारलं जातं की फ्यूज वायर इज यूज टू प्रोटेक्ट द डोमेस्टिक अप्लायन्सेस, किंवा फ्यूज वायरचा जो यूज आहे नेमका तो काय आहे अशा संदर्भात पण प्रश्न विचारले जातात. तुम्हाला साईडला इथे जे चित्र दिसतात, पिक्चर दिसतात, द कार्ट्रिज फ्यूज, सिरॅमिक फ्यूज, हे फ्यूज जनरली तुम्ही पाहिले असतील डेली यूज मध्ये वापरले जातात. तर फ्यूज जे असतं ते काय असतं, एक तार असते, एक वायर असते पहा. फ्यूज वायर इज मेड अप ऑफ मिक्सचर ऑफ सबस्टन्स अँड हॅज अ स्पेसिफिक मेल्टिंग पॉइंट. हे एक प्रकारचं जनरली काय असतं पहा, फ्यूज वायर इज मेड अप ऑफ अन अलॉय कन्सिस्टिंग ऑफ टीन अँड लीड. टीन आणि लीडच्या मटेरियल अलॉय पासून फ्यूज वायर बनलेली असते, जिचा एक स्पेसिफिक मेल्टिंग पॉइंट असतो. इफ द एक्सेस ऑफ करंट इज फ्लोज थ्रू द सर्किट, then this fuse wire is melts immediately, the circuit gets broken and the flow of current is stopped, thus protecting the appliances. आणि जेव्हा एक्सेस व्हॅल्यू करंटची सर्किट मधून फ्लो व्हायला लागते त्यावेळेस अलॉय पासून बनलेलं हे स्पेसिफिक मेल्टिंग पॉइंट असलेलं वायर जी असते ही मेल्ट होते आणि ती मेल्ट झाल्याबरोबर सर्किट मधील करंटचा फ्लो जो असतो तो स्टॉप होतो आणि आपले अदर होम अप्लायन्सेस जे असतात ते डॅमेज होण्यापासून वाचतात. शॉर्ट सर्किट पासून जनरली आपण जे असतात आपल्या घरगुती उपकरणांना वाचवू शकतो आणि त्यासाठी फ्यूज वायर ही अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट असते, ज्याच्यामुळे इलेक्ट्रिकल ऍक्सिडेंट सुद्धा आपल्याला टाळता येतात.
वेगवेगळे इलेक्ट्रिकल ॲक्सिडेंट जे असतात ते होत नाहीत जर फ्यूज प्रॉपरली आपण यूज केले असले तर. फ्यूजचे लिमिट्स पण काय लक्षात घ्या, 1 अँपियर पासून तर 10 अँपियर पर्यंतचे. जसे डिव्हाइस आपण यूज करतो, प्रत्येक डिव्हाइसच्या करंट कॅरी कॅपॅसिटी जी गरजेची असते त्याच्यानुसार आपण फ्यूज वायर यूज करू शकतो. जर समजा तुम्ही 4 अँपियरचा फ्यूज वायर यूज केली तर 4 अँपियरच्या वर इलेक्ट्रिक करंट जर फ्लो होत असेल म्हणजे एक्सेस करंट दॅन 4 अँपियर, तर ही फ्यूज वायर इमिजिएटली ब्रेक होते आणि एक्सेस करंटला त्या सर्किटमधून अलाउ करत नाही. म्हणून फ्यूज इज अ सेफ्टी डिव्हाइस. म्हणून फ्यूज हा सेफ्टी आणि महत्त्वाचा डिव्हाइस आहे. लक्षात घ्या काही जनरल प्रिकॉशन्स ज्या आहेत त्या आपण आता अभ्यासणार आहोत या टॉपिकमध्ये. प्रिकॉशन्स टू बी टेकन व्हाईल युजिंग इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटी विद्युत उपकरणे हाताळताना घ्यावयाची काळजी, म्हणजे विद्युत उपकरणे हाताळताना कोणती काळजी घेतली पाहिजे, काय करणं गरजेचं आहे. आपण पाहतो भारतामध्ये बऱ्याच अशा घटना घडत असतात की मोठमोठे इलेक्ट्रिकल ॲक्सिडेंट होतात आणि त्या ॲक्सिडेंट्समध्ये बऱ्याच डेथ्स सुद्धा होतात. काही जण सिव्हिअरली इंज्युअर होतात, कायमस्वरूपी त्यांना अपंगत्व सुद्धा येऊन जातं आणि बऱ्याच मेडिकल इश्यूज फेस करावे लागतात. आणि त्याच्यासाठी प्रत्येकाला या इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसच्या संदर्भात थोडी अवेअरनेस असणं गरजेचं आहे की आपण इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस कसे वापरले पाहिजेत, कसे हाताळले पाहिजेत. इलेक्ट्रिसिटीला हँडल करताना इलेक्ट्रिक अप्लायन्सेसला आपण काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या दक्षता बाळगल्या पाहिजेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा आपल्याला हे महत्त्वाचं असतं की कुठल्या प्रिकॉशन्स आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. आणि नुसतं एक्झामिनेशनसाठी नाही तर ओव्हरऑल लाईफमध्ये आपल्याला या गोष्टी खूप गरजेच्या आहेत ज्या आपण चिरकाल स्मरणात ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसच्या संपर्कात येणार, ते यूज करणार, त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी आठवल्या पाहिजेत, त्या तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजेत. या आपल्यासाठी लाईफ सेव्हिंग हॅबिट्स आहेत. ओके, सो फ्रेंड्स आपण त्याच्या संदर्भात चर्चा करूया. इलेक्ट्रिक स्विचेस अँड सॉकेट्स शुड बी फिटेड ॲट अ हाईट ॲट विच स्मॉल चिल्ड्रन कॅन नॉट रीच अँड पुट पिन्स ऑर नेल्स इनसाइड. म्हणजेच थोडक्यात काय, इलेक्ट्रिक स्विचेस अँड सॉकेट्स शुड बी ॲट पर्टिक्युलर हाईट इन सच वे दे आर आउट ऑफ रीच ऑफ चिल्ड्रन. जे इलेक्ट्रिक स्विचेस आणि सॉकेट्स आहेत हे पर्टिक्युलर हाईटवर असले पाहिजेत जेणेकरून ते मुलांचा हात तिथपर्यंत पोहोचणार नाही. कारण मुलांच्या ज्या वेगवेगळ्या सवयी असतात, लहान मुलं जे असतात खिळे पिन्स ते सॉकेट्समध्ये टाकू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांना विजेचा जोराचा धक्का बसू शकतो. आणि म्हणूनच आपल्याकडे जनरली हे इलेक्ट्रिक सॉकेट स्विचेस जे असतात ते पर्टिक्युलर हाईटवर असतात जेणेकरून मोठे लोकच त्याला वापरू शकतात. हे एक महत्त्वाचं कारण आहे ते वर असण्याचं, कारण ते सेफ्टी असतं. ओके, दुसरी गोष्ट पहा, पुल अ प्लग वायर शुड नॉट बी पुल वायर रिमूव्हिंग अ प्लग फ्रॉम इट सॉकेट. कोणत्याही सॉकेटमधून प्लग म्हणजे वायर रिमूव्ह करताना ती डायरेक्ट फोडायला नको, खेचायला नको. ती ब्रेक होऊ शकते, तिचं इन्सुलेशन निघू शकतं आणि आपण लाईव्ह वायरच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन आपल्याला विजेचा धक्का बसू शकतो. म्हणून जी वायर काढताना आपण तो प्लग आहे ते स्विच ऑफ करून व्यवस्थितपणे सॉकेटमधून प्लग काढला पाहिजे. ही प्रिकॉशन महत्वाची. दुसरी प्रिकॉशन लक्षात घ्या, बिफोर क्लिनिंग अन इलेक्ट्रिकल अप्लायन्स इट शुड बी स्विच ऑफ अँड इट्स प्लग रिमूव्ह फ्रॉम द सॉकेट. कोणतेही इलेक्ट्रिक अप्लायन्सेस हे स्वच्छ करताना किंवा दुरुस्त करताना वाईल क्लिनिंग और while repairing the electrical appliances it should be switch off and its plug removed from the socket. तर कोणत्याही इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसची दुरुस्ती करताना किंवा त्याची स्वच्छता करताना त्याचं बटन बंद करून त्या स्विच मधून प्लग काढला गेला पाहिजे, नंतरच त्याची दुरुस्ती किंवा क्लिनिंग करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला कोणत्याही पद्धतीचा इलेक्ट्रिक शॉक लागणार नाही आणि इलेक्ट्रिकल ऍक्सिडेंट होणार नाही. नेक्स्ट काय लक्षात घ्या, वन्स हँड शुड बी ड्राय व्हाईल हँडलिंग द इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस. लक्षात घ्या, प्रत्येकाचे हात जे आहेत ते इलेक्ट्रिकल अप्लायन्स हँडल करण्यापूर्वी ते ड्राय असले पाहिजेत, कोरडे असले पाहिजेत. म्हणजे ओल्या हातांनी आपण विद्युत उपकरण हाताने टाळलं पाहिजे, कारण अशा कंडिशन मध्ये ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतात अँड वी शुड गेट सिव्हिअर शॉक ऑफ इलेक्ट्रिक करंट. आपल्याला जोराचा विजेचा धक्का बसू शकतो, म्हणून आपले हात कोरडे असणे गरजेचे आहे. ॲज रबर इज अन इन्सुलेटर इट प्रिव्हेंट्स द करंट फ्रॉम फ्लोइंग थ्रू आवर बॉडी देअर बाय प्रोटेक्टिंग इट. आणि मग अशा वेळेस आपण रबर सोल फुटवेअर्स किंवा रबर सोल शूज जे असतात किंवा रबर सोल ग्लोव्ज वापरू शकतो. म्हणजे जर तुम्हाला इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसची दुरुस्ती करायची असेल, त्यांना क्लीन करायची असतील, त्यांना इलेक्ट्रिकल कुठलंही वर्क करायचं असेल
तर रबर सोल फुटवेअर वापरावं, म्हणजे ते इन्सुलेटिंग मटेरियल असल्यामुळे आपण फ्रॉम गेटिंग शॉक स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो आणि इलेक्ट्रिक शॉक जो असेल, ऍक्सिडेंट असेल, तो आपण अवॉइड करू शकतो. ओके, नेक्स्ट लक्षात घ्या काय, इफ पर्सन गेट अन इलेक्ट्रिक शॉक यू शुड नॉट टच दॅट पर्सन. आपण काय करतो, ह्युमॅनिटीच्या रिलेशनने एखाद्याला शॉक लागला असेल तर त्याला डायरेक्टली तिथून वेगळं करण्याचा, ताणण्याचा, खेचण्याचा प्रयत्न करत असतो. पण असं न करता आपण काळजी घ्यायला पाहिजे की पहिल्यांदा तो इलेक्ट्रिक स्विच जो असेल तिथे नियर बाय असेल तर तो बंद केला पाहिजे. तसं पॉसिबल नसेल तर आपण एखादं इन्सुलेटिंग मटेरियलच्या साह्याने, म्हणजे लाकडी स्टिक असेल त्याच्या साह्याने त्या व्यक्तीला बाजूला करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. डायरेक्टली त्याला टच करू नये. तोही अशा वेळेस त्याला जो सिव्हिअर शॉक बसतो तेवढाच तीव्र धोका जो व्यक्ती त्याला हात लावायला जातो, वाचवायला जातो, तो सुद्धा इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करून त्यालाही शॉक लागू शकतो. सो यू शुड स्विच ऑफ द मेन स्विच अँड इफ द स्विच इज टू फार or you don't know where it is located. जर स्विच तुम्ही ताबडतोब स्विच बंद केलं पाहिजे, मेन स्विच. जर तुम्हाला माहित नसेल तर स्विच कुठेतरी आहे अननोन ठिकाणी, तुम्हाला माहिती नाहीये, तर अशा वेळेस मात्र देन यू शुड रिमूव्ह द प्लग फ्रॉम द सॉकेट इफ पॉसिबल. जर कोणत्या वस्तूला त्याचा हात लागलेला आहे, ज्याच्यात करंट त्याला लागलेला आहे, तो प्लग कुठे आहे नेमका ते तुम्हाला माहिती असेल तर तो प्लग तुम्ही सॉकेटमधून रिमूव्ह करू शकतात. किंवा इफ नॉट देन यू शुड यूज वुडन पोल टू पुश द पर्सन अवे फ्रॉम द इलेक्ट्रिक वायर. आणि हे सर्व तुम्हाला काहीच आयडिया नसेल तर तुम्ही त्या व्यक्तीला बाजूला करण्यासाठी लाकडी फळीचा उपयोग, एखाद्या लाकडी दांड्याचा उपयोग करून त्या व्यक्तीला तिथून बाजूला करू शकतात, त्याला सेव्ह करू शकतात. सो फ्रेंड्स, these are the very important topics we discuss here. Precautions to be taken while using electricity. हे खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा, एक्झामिनेशन पॉइंट ऑफ व्ह्यू ने सुद्धा. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलं असेल, हा आपल्या चॅप्टरचा शेवटचा पॉइंट आपण स्टडी केला. या पद्धतीने आपण पूर्ण पॉइंट्स जे आहेत ते रिवाइज केले. मात्र या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपण न्यूमेरिकल्स याला इथे फोकस केलेले नाहीये. कारण न्यूमेरिकल्स ही जर आपण घेतले असते तर न्यूमेरिकल्स ही घेतले असतं तर अजून सेशन आपलं जरा लांबलं असतं. पण त्या दृष्टीने तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की जे काही फॉर्म्युलेज आहेत की ज्यांच्यावर न्यूमेरिकल्स विचारले जातात ते महत्त्वाचे आहेत. त्याच्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करूया. या ठिकाणी आपण ओम्स लॉचा एक फॉर्म्युला स्टडी केला पहा, ओम्स लॉचा V = IR. याच्यावर न्यूमेरिकल्स विचारले जातात. सो हा फॉर्म्युला तुमचा पाठांतर असणं गरजेचं आहे. त्यानंतर रेझिस्टिव्हिटी ऑफ मटेरियलचा फॉर्म्युला आहे पहा, R = ρ × L/A. हा फॉर्म्युला सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करण्यासाठी. त्यानंतर पहा रेजिस्टर्स सिस्टीम जी आहे, म्हणजे रेजिस्टर इन पॅरलल कॉम्बिनेशन, रेजिस्टर्स इन सिरीज कॉम्बिनेशन, यांच्यावरचे जे फॉर्म्युले आहेत पहा, V = V1 + V2 + V3. हा फॉर्म्युला ही महत्वाचा आहे. त्याच पद्धतीने रेजिस्टर्स, इफेक्टिव्ह रेजिस्टर्स इन सिरीज कॉम्बिनेशनचा जो फॉर्म्युला आहे पहा, RS = R1 + R2 + R3. हाही महत्वाचा आहे, तोही आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं, पाठांतर करणं गरजेचं आहे. नंतर पहा रेजिस्टन्स इन पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये जो आपल्याला फॉर्म्युला दिला I = I1 + I2 + I3. तसंच याचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्सचा फॉर्म्युला आहे पॅरलल कॉम्बिनेशन साठीचा, 1/Rp = 1/R1 + 1/R2 + 1/R3. कधी कधी न्यूमेरिकल्स मध्ये आपल्याला फक्त दोनच रेजिस्टर्स दिले असतील तर त्यावेळेस आपण 1/Rp = 1/R1 + 1/R2 एवढंच वापरणं गरजेचं आहे. 4 दिले असतील तर 4 पर्यंत घ्या, 3 दिले असतील तर 3 पर्यंत घ्या. या पद्धतीने आपण वेगवेगळे फॉर्म्युले वापरून यांच्यामधले जे न्यूमेरिकल्स आहेत ते पण सॉल्व्ह करू शकतो. सो फ्रेंड्स, या पद्धतीने आपण पूर्ण होल चॅप्टर जे आहे करंट इलेक्ट्रिसिटी याचा स्टडी केला आहे. आय होप की हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, उपयोगी आहे. याचा चांगला सराव करा. एका दिवसामध्ये आणि एका लेक्चरमध्ये आपल्याला पूर्ण चॅप्टरची रिव्हिजन झालेली आहे, स्टडी झाले आहे. खूप उपयोगी तुमच्यासाठी असेल तर नक्की आपल्या लेक्चरला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. ओके, बाय बाय. थँक्स फॉर वॉचिंग.